नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपलं स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये मनपूर्वक स्वागत. मी प्रीती पाटील जगदने आपल्या समोर घेऊन येत आहे लोकसत्ता पेपरचं अनालिसिस. चला तर आजच्या न्यूज कडे वळूया. नृत्य इतिहासकार सुनील कोठारी यांचे निधन झालेले आहे. त्यांचं निधन कोरोनाचा संसर्ग झाल्याने झालेलं आहे. त्यांना हृदयविकाराचा झटका आला. हे पद्मश्री किताबाने यांना गौरवण्यात आलेलं होतं. ते चार्टर्ड अकाउंट देखील होते. त्यांनी अनेक महत्वाची पुस्तके लिहिलेली आहेत. त्यात सत्रिया डान्सेस ऑफ द आसाम, न्यू डायरेक्टर इन इंडिया डान्स अशी विविध पुस्तके, तसेच भरतनाट्यम ओडिशी, छाऊ कथ्थक कचपुडी या नृत्य प्रकाराचेही त्यांनी लेखन केलेले आहे. त्यांनी न्यूयॉर्क विद्यापीठामध्ये अध्यापन केलेलं आहे. तरी ही न्यूज लक्षात ठेवायची आहे की सुनील कोठारी यांचं निधन झालेलं आहे. तर असा क्वेश्चन तुम्हाला एमपीएससी मध्ये येऊ शकतो की सत्रिया डान्सेस ऑफ द आसाम या पुस्तकाचे लेखक कोण, किंवा सुनील कोठारी यांनी खालील पैकी कोणते कोणते पुस्तके लिहिलेली आहेत. ह्या अशी लिंकिंग तुम्हाला एमपीएससीच्या पेपरमध्ये किंवा युपीएससीच्या पेपरमध्ये करता आली पाहिजे. चला तर दुसऱ्या न्यूज कडे वळूया. मन की बात मध्ये मोदी काय म्हटले की स्वदेशीची कास धरा किंवा प्लास्टिक मुक्ती, अनेक त्यांनी घोषणा केल्या की अनेक आश्वासनं देखील दिली लोकांना. व्होकल फॉर लोकल अशा मोहिमेला लोकांनी पाठिंबा दिला पाहिजे असं केंद्र सरकाराकडून प्रतिपादन झालेलं आहे. तसेच स्वदेशी वस्तू वापरायला पाहिजेत लोकांनी. मेक इन इंडिया या प्रोजेक्टला कसं आपल्याला अजून उंच शिखरावर नेता येईल याचं सुद्धा प्रतिपादन नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. त्यांनी वाघाची संख्या जी आहे ती आपली 60% जवळजवळ वाढलेली आहे याची देखील पुष्टी केली आहे. आणि जे आत्ता सध्या लॉकडाऊन आहे कोरोनाच्या काळामध्ये, तर शिक्षकांनी जे कल्पक काम केलेलं आहे त्यांच्यासाठी त्यांचं अभिनंदन करून दीक्षा हे एक दीक्षा पोर्टलवर त्यांनी विविध शैक्षणिक साहित्य शेअर करावे. हे दीक्षा जे आहे पोर्टल हे शिक्षण मंत्रालयाद्वारे काढलेलं पोर्टल आहे मित्रांनो. तर त्याच्यावर विविध जे साहित्य आहे तुम्ही अपलोड करू शकता असे आश्वासन देखील त्यांनी दिलेलं आहे. चला तर दुसऱ्या न्यूजकडे बोलूया. मांजा जो असतो ज्याच्याकडून आपण पतंग उडवतो तर त्याच्यामुळे काय होतं की पशु पक्षी त्याच्यामध्ये येऊन त्या मृत्यू पावला जातो. आता त्याला कायद्याचं एक रूप देण्यात आलं आहे की मांजामुळे जर पशु पक्ष्यांचा मृत्यू झाला तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. तर ह्या संबंधी ही जी न्यूज आहे की मांजामुळे जर आता हे झालं तर पर्यावरण वन वन्य जलवायू परिवर्तन मंत्रालयाने हे राज्य सरकारला पाठवलं आहे की जर ह्याचं हानी जी झाली तर त्याच्यामुळे काय होईल की वन्यजीव संरक्षण अधिनियमाखाली वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 खाली ह्यांना अनुसूचीतील वन्य प्राणी पक्षाचा मृत्यू झाला किंवा त्यांची दुखापत झाली तर वन्य कायद्याचा कलम 9 नुसार संबंधितावर कडक कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. परंतु या प्रकरणातील आरोपीला शोधण्याचे आव्हान वन विभागाकडे आहे. म्हणजे हे देखील येईल की जे पशु पक्ष्यांचं मृत्यू झाल्यास ही जी कारवाई आहे कोणत्या अधिनियमाखाली करण्यात येईल. तर हे लक्षात ठेवायचंय की ही जी कारवाई आहे वन्यजीवन संरक्षण अधिनियम 1972 खाली ही. ओके, आता दुसऱ्या मुद्द्याकडे वळूया की जागेचा शोध सुरूच. मेट्रो कार शेड्युल तिसरी समिती लवकरच अंतिम निर्णय. जो मेट्रो कार डेपोचा जो निर्णय आहे त्याच्या अंतर्गत 3 समित्या आतापर्यंत झालेल्या आहेत. पहिली जी समिती होती ती UPS मदन अप्पर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षाखाली बसलेली होती. नंतरची जी समिती होती ती समिती मनोज सैनिक समिती म्हणून ओळखली जाते. मनोज सैनिक समिती नंतरची जी आत्ताची जी समिती आहे ती संजय कुमार समिती म्हणून ओळखली जाते. याच्यापैकी तुम्हाला कोणताही क्वेश्चन येऊ शकतो की संजय कुमार समिती ही कशासाठी ओळखली जाते किंवा मनोज सैनिक समिती किंवा UPS मदान समिती हे जे आहेत हे खूप महत्वाचं आहे प्रिलियमसाठी. तर ह्याच्यामध्ये कार शेडच्या जागेवरून निर्माण झालेल्या कोंडी सोडवण्यासाठी राज्य सरकारने पुन्हा मुख्य सचिव संजय कुमार यांच्या अध्यक्षेखाली उच्च अधिकार समिती नेमण्यात करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि मेट्रो कार शेड बाबत ही तिसरी समिती आहे. मेट्रो कार शेड ही अन्य कोणत्याही जागेवर करायचे याचा बाबतीत अभ्यास ही नवीन समिती करणार आहे.
याच्यामध्ये ही जा हा जो मुद्दा आहे मेट्रो करायची का नाही आरेच्या विभागात, हा पर्यावरणाशी संबंधित निर्णय आहे. पर्यावरणाचे जे संरक्षण आहे त्याला लक्षात घेऊनच हा निर्णय घेतला पाहिजे. आणि त्याच्यामुळे काय होईल, पर्यावरण संवर्धन देखील होईल आणि एक डेव्हलपमेंट देखील होईल. अगोदरपासूनच आपण लक्षात घ्या की डेव्हलपमेंट वर्सेस एन्व्हायरमेंटल कन्झर्वेशन हा डिबेटेबल मुद्दा आहे. हा देखील डिबेटेबल मुद्द्याचा निर्णय आपल्याला या निर्णयातून देखील समजू शकतो. ओके,